बोंबलत हिंडून. हा ते शेजारच्या पिंकीचं पोरगं बघितलं का कसलं भारी गाणं म्हणतंय आणि त्याचं कसलं भारी आवाज आहे. ओ वहिनी मला दुसऱ्या पोरांसोबत कम्पेअर करू नका. बाप बिचारा भाऊजीला मी उगाच एवढा मोठ्यानं ओरडले. बिचारा टेन्शन मध्ये काय तर करून घ्यायचा. चालू बघते आईला सगळी पोरं काय ना काहीतरी करायला लागतात. मीच बोंबलत हिंडायले. मी पण काहीतरी करतो. एकदा गाणं म्हणून बघतो आवाज बिवाज चांगला आला तर. एक सेकंड. ओ भाऊजी अजिबात गाणं म्हणू नका. गल्लीत थोडीफार इज्जत आहे ते पण निघून जाईल. मोबाईल